डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर। कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी। आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 8879 18 18 27। वेताळ-बांबार्डे घाडीवाडी येथे लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे। ही आग आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास लागली असून भर दुपारचे ऊन आणि वारा यामुळे आगीने प्रचंड पेट घेतला। वेताळ-बांबार्डे येथे आग लागण्याची ही 4थी घटना आहे। तसेच आबा घाडी, दादा घाडी आणि वैभव ठाकूर यांच्या मालकीची काजू कलमे आणि बांबूची बेटे जळून खाक झाली आहेत, तर मीना ठाकूर यांच्या घराच्या छपराचे नुकसान झाले आहे। आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून ग्रामस्थांनाही आग विझवण्यात यश आले आहे। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।